आणि काशवपूर सुंदर आपण पाहत आहात शिवनेर प्राईम. शिवनेर प्राईम मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे रविवारी आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्यात सांगली, कोल्हापूर व पाटण भागातील पूरग्रस्तांना 2.5 ट्रक भरून जीवनावश्यक वस्तू पाठवण्यात आल्या. गणेश कला क्रीडा मंचाच्या सभागृहात मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात सहभागी होणाऱ्या नागरिकांकडून पूरग्रस्त भागातील नागरिकांसाठी विविध जीवनावश्यक वस्तू जमा करण्यात आल्या. बिस्किटे, अन्नधान्य, साड्या तसे विविध वस्तू जमा करून सांगली, कोल्हापूर व पाटण भागातील पूरग्रस्तांना 2.5 ट्रक भरून जीवनावश्यक वस्तू पाठवण्यात आल्या. या मेळाव्यात शशिकांत पवार, नरेंद्र पाटील, विश्वजित कदम, विनायक पवार, दिलीप सिंह जगताप, माजी महापौर प्रशांत आदी मान्यवर मेळाव्याच्या उद्घाटन समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अखिल भारतीय मराठा महासंघाचा आज ह्या ठिकाणी मेळावा होता. ह्या मेळाव्याला 3.5 ते 4 हजार लोक उपस्थित राहणार आहेत आणि ह्या मेळाव्याच्या निमित्ताने आम्ही त्याच्यामध्ये साधेपणा आणून पूरग्रस्तांच्या बाबतीतल्या समस्यांचं गांभीर्य लक्षात घेऊन पब्लिकला आम्ही आवाहन केलेले. त्याप्रमाणे कालच इंदापूर तालुक्यामध्ये 1 ट्रक मटेरियल आमचं जमा झाले, ते उद्या कोल्हापूर आणि सांगली भागामध्ये जाते. आज सकाळपासून वेगवेगळ्या जिल्ह्यामधून, शहरातनं हे सगळं साहित्य ह्या ठिकाणी आमचं जमा होतं आहे आणि पूरग्रस्तांना हे आम्ही नेटवर्किंग जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून मदत घेऊन हे कोल्हापूर आणि सांगली आणि पाटण तालुक्यातला पण काही भाग हा अजून मीडियामध्ये प्रकर्षाने पुढे आलेला नाही. ढेबेवाडीच्याही पट्ट्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस असल्यामुळं त्या ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. अशा सर्व ठिकाणी हे साहित्य देणार आहोत. मेळाव्याच्या निमित्ताने सामाजिक बांधिलकी म्हणून हा पहिला टप्पा आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही शैक्षणिक साहित्य आणि वेगवेगळ्या प्रकारचे जॉब्स करणारे जे पुण्यातले लोक आहेत त्यांच्या सेवा आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये गॅस शेगडी दुरुस्त करून घेणे, कारवाले गॅरेज दुरुस्ती करणं, कार दुरुस्ती, त्यानंतर तिसरे इलेक्ट्रिक फिटिंगचे लोक आहेत. म्हणजे ज्या मूलभूत सुविधा सगळ्या अपुऱ्या पडलेल्या आहेत त्याच्यामध्ये जे लोक आहेत ते प्रायव्हेट सेक्टरमधले त्या त्या ठिकाणी नेऊन ती सेवा आत्ता महाराष्ट्राला अपेक्षित आहे. आणि तिसरी एक सरकारला आणि राज्यातल्या सर्व लोकांना आव्हान आहे की पूर्ण पूरग्रस्त भागातल्या शिक्षण संस्थांचं पूर्ण कॉलॅप्स झालेलं आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना आता शैक्षणिक साहित्याची गरज लागेल. सरकारने ती वेबसाईटवर जाहीर करावी की किती रिक्वायरमेंट आहे, त्या त्याप्रमाणे त्या शाळांना देण्यासाठी जनतेकडनं उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल. अशा प्रकारचा हा मेळाव्याच्या निमित्ताने आमची ही संकल्पना आहे आणि त्याच्यातून मराठा समाजाला ज्ञानाची आस, गुणवत्तेचा विकास आणि व्यावसायिकतेचा ध्यास आणि मराठ्यांचे विवाह सोहळे ह्या दोन परिसंवादाच्या माध्यमातून आज प्रबोधनाचा आम्ही ह्या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्याच्यातून मराठा समाजाला एक नवपरिवर्तनाचा संदेश जाईल असा विश्वास वाटतो. साधारणतः काल इंदापूर तालुक्यामध्ये 1 ट्रक साहित्य जमा झालं. आज इथंसुद्धा जवळपास 2 ते 2.5 ट्रकच्या आसपास आमचा माल जमा होईल. अजून जिल्ह्यातनं लोकं येत आहेत, काहींचे टेम्पो तयार आहेत. हे सगळं साहित्य एकत्र करून कोल्हापूर आणि सांगली जिल्हा जे प्रशासन आहे त्या प्रशासनाचं सहकार्य घेऊन आम्ही इंटिरियर भागामध्ये देणार आहोत. कारण शहराच्या बाजूच्या भागामध्ये सगळीकडे साहित्य पोचलं आहे परंतु इंटेरियरमध्ये गेलेलं नाही, तर त्या इंटेरियरमध्ये आपण ते साहित्य पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आज शिवनेर प्राईमला सबस्क्राईब करा आणि नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.